आपण डालगोना बनवण्यासाठी आपण साहित्य पाहून घेणार आहोत। इथे मी 4 पाउच घेतलेले आहेत कॉफीचे। कोणत्याही कंपनीचे तुम्ही घेऊ शकता कॉफी। नेस्कॅफे घेतलेली आहे मी, 4 पाउच घेतलेले आहे। त्याचबरोबर 4 चमचे सेम माप घ्यायचे आहे। 4 चमचे कॉफी सुद्धा तुम्ही जर पाउचने नाही घेत असाल तर तुम्ही ह्या सेम स्पूनने 4 स्पून कॉफी घ्यायची आहे। त्याचबरोबर 4 चमचे साखर घ्यायची आहे। त्याचबरोबर 4 चमचे पाणी घ्यायचे। पाणी जास्त झालं नाही पाहिजे, पाण्याचं माप परफेक्ट पाहिजे। साखर कमी जास्त चालू शकते। त्याचबरोबर मी हे फुल फॅट क्रीम दूध घेतलेलं आहे। हे साधारण 1 ग्लास घेतलेले आहे। सजावटीसाठी इथे मी ही हाइड अँड सीक बिस्किट्स घेतलेले आहेत। तुम्ही कोणतेही बिस्किट घेऊ शकता, ऑरिओ नाही घेतलं तरी चालू शकतं, ऑप्शनल आहे। इथे आपल्याला एक बोल किंवा मोठा ग्लास सुद्धा चालू शकतं। मी इथे बोल सगळ्यांना व्यवस्थित दिसायला पाहिजे म्हणून इथे मोठा बोल घेतलेला आहे। ग्लासात उलट लवकर होतं। इथे बोल घेतलेला आहे। एक हँड मिक्सर घेतलेला आहे मी हा, किंवा कोणत्याही प्रकारचा हँड मिक्सर आपण घेऊ शकतो, कारण फोम तयार करायचं आहे आपल्याला। नाहीतर हे घेऊ शकतो आपण असं मिक्स करायला, नाहीतर हे स्पूनपेक्षा ह्याने खूप छान होतं। पण ह्या दोन्ही वस्तूंनी वेळ लागतो। जर तुमच्याकडे मशीन असेल तर खूप चांगलं आहे। रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी सगळे पाउच कापून घेऊन घेतलेले आहेत। हे 4 चमचे आहेत कॉफीचे, कॉफी पावडर 4 चमचे आहे। सेम 4 चमचे साखर घालायची आहे। हे 4 चमचे पाणी आहे, ते कोमट करून घेतलेले आहे। परत एकदा सांगते, पाणी जास्त होता कामा नये, फोम बरोबर तयार होणार नाही। आता मी तुम्हाला ह्याने कसं मिक्स करायचं ते दाखवते। हे असं घेऊन बराच वेळ, जोपर्यंत त्याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करायचं आहे। पण ह्याने साधारण तुम्हाला अर्धा तास लागू शकतो, किंवा हे बीटर वापरूया आपण। स्पीडने करायचे हे। आता मी तुम्हाला मशीनने दाखवते। या मिश्रणाचा कलर हळूहळू चेंज होणार आहे। हा बघा, कलर चेंज झाला। अजूनही त्याचा कलर व्हाईट अजून जास्त वाढला पाहिजे, मला दाखवते मी। पाहू शकता हे असं ड्रॉपी आहे, तसं न होता अजूनही आपल्याला वेळ आहे। आता हे होत आलेलं आहे। तुम्ही कलर पाहू शकता किती चेंज झालाय। त्याची क्वांटिटी सुद्धा फोम झाल्यामुळे वाढलेली आहे। सेम साहित्यामध्ये हे पहा, असा फोम तयार झाला पाहिजे। हे झालेलं आहे। कलर पूर्णपणे बदललेला आहे। फोम दाखवते तुम्हाला, पूर्णपणे कलर चेंज झालेला आहे। हा आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो, पण फ्रीजमध्ये 1 ते 2 दिवस ठेवू शकतो। पण फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर परत त्याचा कलर थोडा थोडा चेंज होत जातो, परत त्याचा कलर डार्क ब्राऊन होत जातो। फोम बघा,
असा हा फोम तयार झाला पाहिजे। कॉफी आता आपण सर्व करून घेऊ। 2 ग्लासेस घेतलेले आहेत मी। त्याच्या तळाला थोडीशी कॉफी घालून घेणार आहे। त्यानंतर दूध घालून घ्यायचे। या ग्लासाला थोडं पसरवून घेऊया, कारण हे तर फोम वर आला। तो फोम हलका असल्यामुळे वर येत आहे, तरी सुद्धा बघा फार सुंदर दिसते कलर कॉम्बिनेशन। एका ग्लासाला आपण 2 टेबलस्पून घालू शकतो। गार्निश करून घेऊ। तुम्ही टॉपिंग काही वापरू शकता किंवा असे प्लेनही ठेवू शकता। मुलांना फार आवडतं, हे छान वाटतं बघायला। रेसिपी तयार आहे। होममेड डालगोना तयार आहे। तुम्हीही करून पहा, खूप छान लागते। माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कळवा। लाईक करा, शेअर करा। आमच्या चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू।